ण णा णी णी णू णू णे णाई णौ णौ णम नः. आता पुन्हा एकदा म्हणूया. ण णा णी णी णू णू णे णाई णौ णौ णम नः. आता पटापट बोलूया. ण णा णी णी णू णू णे णाई णौ णौ णम नः. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.